वेलकम टू मालवणी तडका। आज आपण कोकम म्हणजे नक्की काय ते पाहणार आहोत। कोकम बऱ्याच जणांना माहिती आहे, पण बरीच जण अशी आहेत की ज्यांना माहित नाही की कोकम म्हणजे काय असतं आणि ते कसे तयार होतं। हे रतांबे नावाचं फळ आहे। आलू बुखार किंवा टोमॅटो सारखं ते दिसतं। हे असं फोडून त्याच्या आतल्या बिया वेगळ्या केल्या जातात। आणि वरचं साल म्हणजे कोकम असतं। कोकम तयार करण्यासाठी या बियांचा रस लागतो। ह्या बिया वेगळ्या केल्या जातात एका भांड्यामध्ये, प्लास्टिकच्या भांड्यामध्ये शक्यतो करतात। त्यामध्ये मीठ घालतात, त्याचा रस तयार होतो। बिया ह्या भरपूर प्रमाणात जमा होतात। हे इथे माझ्याकडे कमी असल्यामुळे मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस नाही दाखवू शकत। ह्याचे तुकडे करून हे सुकवले जातात। एक दिवस पूर्ण सुकल्यानंतर ह्या रसामध्ये परत टाकतात। परत ते काढून पिळून परत ते सुकवले जातात। असं हे 2-3दा प्रोसेस करतात। परत ती सुकलेली कोकम ह्या रसामध्ये परत घातली जातात। असं हे 2-3दा प्रोसेस केल्यानंतर ही कोकम तयार होतात। आणि हा जो उरलेला रस असतो त्यालाच आगळ असं म्हणतात, कोकमाचा आगळ। कोकम आणि कोकमाचा आगळ कसा तयार करतात हे थोडक्यात आपण आत्ताच पाहिलं। ही कोकम आहे आणि हे आहे कोकमाचा आगळ। कोकमाचा रस हा अत्यंत गुणकारी असतो। पित्तनाशक आहे कोकम। पित्ताचा त्रास जास्त झाला की अंगावर लालसर चट्टे उमटतात। जर आपण तेव्हा कोकमाचं सरबत बनवून प्यालो अथवा कोकम किंवा कोकमाचा रस जर अंगात सोडला तर ते चट्टे काही प्रमाणात कमी होतात। त्याचप्रमाणे मांसाहार करताना आपण मांसाहार हा पचण्यासाठी खूप जड असतो, त्यामुळे आपण मासे बनवताना कोकम तर वापरतोच। त्याचप्रमाणे मांसाहार करून झाल्यावर सोलकढी आवडीने पितो। फक्त मांसाहारातच नाही तर आपण शाकाहारी जेवणातही कोकमाचा तेवढाच वापर करतो। कोकम आणि कोकमाचा रस किचनमध्ये किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला कळलंच असेल। मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट्स करा। थँक्यू।